नाशिक जिल्ह्यात कुपोषण निर्मूलनासाठी सुरू करण्यात आलेल्या पोषण दूत योजनेमुळे दिलासादायक परिणाम दिसून येत आहेत. जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या संकल्पनेतून 15 ऑगस्ट 2025 पासून सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत अति तीव्र कुपोषित बालकांना अधिकाऱ्यांनी दत्तक घेऊन त्यांच्या पोषण व आरोग्याचा नियमित पाठपुरावा केला जातोय. या योजनेमुळे जिल्ह्यातील 39 अति तीव्र कुपोषित बालके सामान्य श्रेणीत तर 45 बालके मध्यम कुपोषित श्रेणीत आली आहेत. उर्वरित तसेच नव्याने नोंद झालेल्या बालकांवर विशेष लक्ष देण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. पोषण दूत योजना नाशिक जिल्ह्यात कुपोषण कमी करण्यासाठी प्रभावी ठरत असल्याचं स्पष्ट झालंय. द पोलीस न्यूज ब्युरो, नाशिक.